सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। वेंगुर्ला तालुक्यातील पाल गावात पर्यावरण, शेती, जलस्रोत व ग्रामविकास बाधा आणणाऱ्या विध्वंसक प्रकल्पांना तसंच गावातील जमिनींचं संरक्षण करणारा व परप्रांतीयांना जमिनी न विकणारा असे महत्त्वाचे ठाम व एकमुखी विरोध दर्शवणारे ठराव सोमवारी झालेल्या विशेष ग्रामसभेत घेण्यात आले। या ग्रामसभेत गावातील ग्रामस्थांची मोठी एकजूट पाहायला मिळाली। या ग्रामसभेला 334 ग्रामस्थांचा जनसमुदाय एकवटला होता। पाहूयात। प्रकल्प आपल्या गावात होऊ नये याच्यासाठी एकमुखी विरोध करून तो ठराव संमत करावा ही सगळ्या ग्रामस्थांना माझी विनंती आहे। आणि ही सांगायची गेली तर आज आपल्या गावात स्थायिक असलेली लोक आहेत ती 650 ते 700। पटलावर लोक किती असू दे 1000-1200 आहेत, पण ती 650 ते 700 आहेत। त्याच्यावर निम्म्यापेक्षा जास्त म्हणजे 60 ते 70% गावात उपस्थिती आज दाखवली। ही तुमची तळमळ गावाबद्दलची हिरी कायम सगळ्यांच्या लक्षात राहील। आणि ही जी आपली धडपड आहे ही आपल्या पुढच्या पिढीसाठी आहे, ही आपल्या स्वतःसाठी नाही आहे। कारण इथे आज 70-75 वयाची पण माणसं आलेली आहेत। ही धडपड आहे आपल्या पिढीसाठी आहे। आपल्या पूर्वजांनी म्हणतात तसे उपाशी झोपून काय जणांनी आमच्याकडे घर केली सांगतात जेवणाचे कुड्याची पानं लावून जमिनी मिळवल्या, राखल्या आणि त्या जमिनी आमच्या सारख्यांच्या ताब्यात दिल्या। आज आम्ही ही पिढी आहोत। रक्षण करायचंय, राखण करायचे। टोटल सांगायचं गावाच्या भौगोलिक इतिहासामध्ये बोलायचं झालं तर आपला गाव फक्त 1100 एकरचं गाव आहे। या गावातली जी भौगोलिक रचना आहे ती इतकी एकोप्याची आहे की जो कोण या गावात येतो ना तो या निसर्गाच्या भुरळीत पडतो। आज एक कोचऱ्यातनं फाउंडेशन साठी मॅडमांना भेटायला एक मॅडम आलेली। सरांना त्यांच्यानी स्वतः आपलं मत दाखवलं की एवढा सुंदर आणि नीटनेटका गाव आम्ही कुठे नाही बघितला। भले गाव आतमध्ये जरी असला तरी कुठे असुरक्षितता या गावात जाणवत नाही। ही एवढा निसर्गाने भरलेलं गाव आहे की खरंच या गावाचं चांगुलपण आहे आणि हे आपल्याला टिकवायचं आहे। आपल्या पिढीने मागच्या आपल्याला हे सगळं सुपूर्द केलेलं आहे। आम्ही ही सगळ्या गोष्टी असंच आपल्या पुढच्या पिढीकडे ठेवल्या पाहिजे, जेणेकरून त्यांना जरी शहरात कुठे जाऊ दे त्यांना पहिलं एक पाऊलवाट असेल की माझ्या गावाकडे जायला। कोविड सारखी संकट, आर्थिक मंदी सारखी संकट आणि अख्ख्या जगाला सांगून संपवलंय की आपलं गाव नाही तर तिथे काही होऊ शकत नाही। आणि जे कोण आर्थिक रोजंदारी म्हणा काही म्हणा कुठेही गावाच्या बाहेर असतील तरी आपली शाश्वत लाईफ जी गावाची जपली तर ते हक्काने आपल्याकडे येणार, आपल्या समाजाकडे येणार, गावाकडे येणार। सगळ्यांना परत धन्यवाद करतो की तुम्ही ज्या संख्येने आलात, जी तुमची तळमळ दाखवला ती आपल्या गावासाठी आहे आणि गाव याची जाणीव आणि याचं भान कायम ठेवेल। आम्ही खूप ह्याने कृतज्ञ आहोत आम्ही तुमच्या या उपस्थितीने आणि ह्या गोष्टी अशाच गावाचा एकोपा, गावाची संघटितपणा कायम राहू दे। आणि जे काय आता आपण 3 ठराव आपल्या सभापतींच्या साक्षीने, ग्रामपंचायत साक्षीने मंजूर केले तर ते आता असेच आपल्या ग्रामपंचायतीची त्याच्या ठरावांची काळजी घेत आम्ही त्याचे वाहक म्हणून सगळे बनवू। आता सगळे ठराव सभा संपायच्या अगोदर सगळ्यांना एक विनंती आहे की सगळ्यांसाठी एक आम्ही विशेष बॅग आम्ही आणलेले आहेत, त्यांना एक आठवण की हा जो प्रकल्प आहे विनाशकारी प्रकल्प तो आपल्या गावात होता कामा नये ही आपली जमेची बाजू आहे। त्या अनुषंगाने एक ठराव मी आता सूचक म्हणून मी आज इथे मांडत आहे। तो सगळ्यांनी तो आपल्या बहुमताने आपण मंजूर करू। जर आपल्या जमिनीत जर दुसऱ्याला आपण दिला नाही, सभापती साहेब बोललेले आहेत महत्वाचा विषय आहे जमीन। ही जमीन जर आपण दुसऱ्याला दिली तो कुठच्याही प्रकारचा कसाही वापर करू शकतो, पण आपली जर एकदम अडचण आली असेल तर काही पर्याय असतात। आपली नात्यातली माणसं असतात किंवा एखादे आपले काही लोक आपल्या पण गावामध्ये काही असे परोपकारी लोक आहेत म्हणजे थोडेफार आपल्याला मदत करू शकतात। पण परप्रांतीय असू दे किंवा दुसऱ्या गावातला माणूस असू दे किंवा इतर आपल्या माणसा असू दे त्या माणसाला जर जमीन विकली तो पर्पज काही करू शकतो का तो त्याला देणं घेणं या गावाशी काही नाही।
त्याला सोयर सुद्धा म्हणतात ना, तसं या गावाची काही नसतं. तो जर त्याने अशी जमीन दिली आपल्या गावात, खरं म्हणजे आपल्या पारंपरिकप्रमाणे आपल्या पूर्वजांनी इथे कोणालाही एक तुकडा बाहेरच्या परप्रांतीयाला कोणालाही दिलेला नाही. ही खरी आपल्या पूर्वजाची पुण्याई आहे आणि हीच पुण्याई सर्व लोकांनी आपण पुढे चालवायला पाहिजे. जर आपण कोणाला जमीनच दिली नाही तर आपल्यामध्ये असे विनाशकारी प्रकल्प असू दे किंवा काही असे वेगळ्या काही लोकांना त्रास होण्याचे प्रकल्प असू दे, निश्चित येणार नाही. त्यामुळे हा जो ठराव आहे तो सगळ्यांच्या हिताचा आहे. त्यामुळे हा ठराव जो आहे तो सगळ्यांनी बहुमतान तो संमत करावा अशी तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतो आणि सगळे उपस्थित आभार मानतो. ठरावाच्या बाजूने असलेल्यांनी हात वर करायचा आहे. आपलं गाव जो आहे तो निसर्गरम्य गाव आहे. अतिशय समृद्धीनं शेतीनं बागायतीनं नटलेला असा गाव आहे आणि या गावावरती जर संकट आलं तर त्या गावाची भविष्यातली जीवन अवस्था काय होईल याचं जर चित्र आपण डोळ्यासमोर उभं केलं तर ते निश्चितपणे आपल्याला त्याचा तिरस्कार वाटेल, त्याचा आपल्याला द्वेष वाटेल आणि भविष्यातली आपली भावी जी पिढी आहे ती पिढी नक्कीच कुठल्या तरी मोठ्या संकटात सापडेल याची जाणीव आपल्या सर्व ग्रामस्थांना झाली आणि म्हणूनच हा संघर्षाचा लढा आपण सर्वांनी या ठिकाणी उभा केलेला आहे. त्याबद्दल तालुक्याचे सभापती म्हणून मी सर्व ग्रामस्थांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो की जे संकट आपल्यावरती आलेले आहे ते आपण निश्चितपणे ओळखलात आणि संपूर्णपणे ग्रामस्थ या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि या प्रकल्पाच्या विरोधामध्ये ही प्रचंड मोठी सभा आपण या ठिकाणी पार पाडून या ठिकाणी अतिशय चांगले असे ठराव या ठिकाणी पारित केलेले आहेत. आपल्या गावामध्ये कुठल्याच प्रकारचा औद्योगिक प्रकल्प, आपल्या गावामध्ये कुठल्याच प्रकारचा मायनिंग प्रकल्प होता कामा नये असा ठराव या आजच्या या पाचच्या ग्रामसभेमध्ये संमत करण्यात आला. तो सुद्धा आणि त्याला सगळ्याच लोकांनी उपस्थित लोकांनी हात जोडून जाऊन आपण त्याला विरोध केलेला आहे. त्याचप्रमाणे दुसरा जो ठराव आहे तो सुद्धा अतिशय महत्वाचा आहे की आपल्या शेतीचं रक्षण करणं, आपली जमिनी पडीक ठेवू नये. आपली जी जमीन आहे ती शेती खाली आणावी, बागायती खाली आणावी, जेणेकरून कोणाची वाकडी नजर त्या जमिनीवरती राहणार नाही आणि म्हणून प्रत्येकाने आपली जमीन कसली पाहिजे अशा प्रकारचा एक ठराव करण्यात आला. त्याचबरोबर त्याला जोड म्हणून आपल्यावर जर जमीन विकायची पाळी आली तर सुद्धा ती आपण जास्तीत जास्त विकण्याचा प्रयत्न करता कामा नये, ती टाळली पाहिजे. तरी सुद्धा आपल्याला जर एखादा प्रसंग आपल्यावरती आला आणि जर जमीन आपल्याला विकायची झाली तर ती गावातल्या सगळ्या ग्रामस्थ मंडळींची चर्चा करून त्याचा व्यवहार करायचा अशा प्रकारचा ठराव सुद्धा आपण सर्वांनी पारित केलेला आहे आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे की आपण सर्वजण या ठरावाचं पालन आपण या भविष्यामध्ये आपण करणार आहोत. ग्रामपंचायतची आमची पूर्ण बॉडी आहे, आमचं जे संचालक मंडळ आहे आणि आमची वेगवेगळ्या पंचायत समितीचे शासन आहे ते तुमच्या पाठीशी नेहमी राहील. ज्या वेळी तुम्ही आम्हाला हाक द्याल त्यावेळी आम्ही नक्कीच तुमच्या बरोबरीने या ठिकाणी प्रकल्पाच्या विरोधामध्ये उभं राहू असं अभिवचन या ठिकाणी आपण सर्वांना देतोय. त्याचप्रमाणे हे जे ठराव केलेले आहेत ते ठराव निरंतर काळासाठी ग्रामपंचायतच्या प्रशासनावरती बंधनकारक राहतील याचीही काळजी आपण सर्वांनी या ठिकाणी घेतली पाहिजे. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो की आपण या औद्योगिक प्रकल्पाच्या विरोधामध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला आणि या प्रकल्पाला आपण विरोध केलेला आहे. हा विरोध आपण शेवटपर्यंत टिकवूया आणि आपल्या गावामध्ये कुठल्याच प्रकारचा असा विध्वंस प्रलयकारी प्रकल्प होता कामा नये याची शपथ आपण आपल्या ग्रामदेवता, आपली जी भूमिका देवी आहे, आपली जी प्रार्थना देवी आहे करून आपण सर्वांनी या ठिकाणी प्रतिज्ञा करूया की कुठल्याही प्रकारचा प्रकल्प आपण जोपर्यंत या ठिकाणी आहोत तोपर्यंत आपण तो प्रकल्प होता कामा नये याची काळजी घेऊ आणि आपल्या गावाचं रक्षण करू एवढं सांगतो. आणि या ठिकाणी मलाही आपण या चालू आहे, उत्खनन चालू आहे. तसंच आपल्या गावात ही जराशी चुनचुन लागली. तसंच आपल्या त्या चुनचुन लागल्या क्षणी आपले सर्व जे ग्रामस्थ आहेत ते एकदमच तयारीतच झाले आणि त्यांनी एक विशेष ग्रामसभा मला भेटले सरपंच म्हणून आणि मला सांगितलं की एक विशेष ग्रामसभा आपण आयोजित केली आपल्या गावासाठी आणि आपल्या ज्या शेती नैसर्गिक संसाधन त्यांच्या रक्षणासाठी आपण एक विशेष ग्रामसभा घेऊया आणि त्या मोठ्या संख्येने ठराव मंजूर करूया. तसंच त्यांनी सतत साहेब 15 दिवस झाले आमचे हे जे ग्रामस्थ आहेत ते त्यांच्या उपाशी पोटी सुद्धा आणि रात्री 10 वाजेपर्यंत प्रत्येकाच्या
घराघरात जाऊन त्यांनी या सभेबद्दल जनजागृती केली. त्याबद्दल आणि मी सर्व ग्रामस्थांचे मी खरोखरच आभार मानते. तसंच या ग्रामसभेत जसं तुम्ही आला तसं पुढे महिला सभा पण असतात. महिलांना खास करून मी सांगते, कारण बहुसंख्येने महिला आहे. महिला सभा असतात त्यावेळी पण तुम्ही सर्व महिला बहुसंख्येने उपस्थित राहा. आज जसं तुम्ही लढ्यासाठी हा एकजूट होऊन आला तसाच एकजुटीचा लढा कायम ठेवा. आपल्या गावात आपल्या ग्रामसभेसमोर मी वाचून दाखवतोय. गावातील शेती, बागायती, जलस्रोत, नद्या, ओढे, विहिरी, जैवविविधता, वनसंपदा, वन्यजीव, देवस्थाने, सांस्कृतिक वारसा, पर्यटन क्षमता तसेच ग्रामस्थांचे आरोग्य, उपजीविका व भावी पिढ्यांचे हित लक्षात घेऊन गावच्या हद्दीत ग्रामसभेचा ठाम व एकमुखी विरोध दर्शवणारा हा ठराव सदर ग्रामसभेत मंजूर करण्यात येत आहे. तसेच अशा कोणत्याही स्वरूपासाठी ग्रामपंचायत, ग्रामसभा किंवा इतर कोणतीही स्थानिक संस्थेकडून कोणतीही शिफारस ना अर्थ प्रमाणपत्र, संमती अथवा समर्थन घेण्यात येऊ नये. तसेच संबंधित सर्व शासकीय विभागांना ग्रामसभेच्या विरोधाची माहिती कळवण्यात यावी असा विशेष ग्रामसभेत